नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे, तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्राच्या मुख्यत्वे करून कोणत्या भागामध्ये जास्त ढगाळ हवामान आपल्याला बघायला मिळेल, तर कोणत्या भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो, तर कोणत्या भागामध्ये गारपीटासह आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. आपण जर शेतकरी असाल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, आपण जर चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदा आमचा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा व्हिडिओच्या अपडेटसाठी, आणि एकदा व्हिडिओला लाईक मात्र अवश्य करा. सुरुवातीला जाणून घेऊया, दक्षिण भारतामध्ये जोरदार पाऊस चालू आहे. त्या भागातील पावसाचं कारण म्हणजे आपण बघू शकता नॉर्मल कमी दाबाची पट्टी आपल्याला अरबी समुद्रात या भागामध्ये बघायला मिळत आहे, दक्षिण भागामध्ये. तर इकडे सुद्धा आपल्याला कमी दाबाचे पट्टे सक्रिय होताना दिसत आहे काही भागामध्ये, तर काही भागामध्ये वाऱ्यांची चक्रकार स्थिती सुरू आहे. अशा प्रकारच्या वातावरणामुळे आपल्याला श्रीलंकेत दक्षिण भारतामध्ये पाऊस बघायला मिळत आहे. तर ढगाळ वातावरण आपल्याला मुख्यत्वे करून कोणत्या भागामध्ये आज बघायला मिळणार आहे त्याविषयी जाणून घेऊया. मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता मालेगाव, जळगाव, नंदुरबार वगैरे, नाशिक हा जो भाग दिसतो मित्रांनो, पूर्णपणे ढगाळ वातावरण या भागामध्ये निर्माण झालेले आहे. पूर्णपणे झाकून गेलेला आहे, सूर्यप्रकाश नाहीसा झालेला आहे. अशा प्रकारचं वातावरण मालेगाव, नाशिक, औरंगाबादचा अर्धा भाग, वाशिमचा बराचसा भाग या भागामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. तर मित्रांनो, पाऊस होणार की नाही याचा विचार केला तर अवकाळी पावसाची, हलक्या पावसाची शक्यता ज्या भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे त्या भागामध्ये नाकारता येणार नाही. शक्यतो पाऊस होणार नाही, परंतु हलक्या पावसाची शक्यतासुद्धा नाकारता येणार नाही. तर महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये पावसाची शक्यतासुद्धा आहे, त्याविषयी पण आपण बोलणारच आहोत कोणत्या भागामध्ये पाऊस होणार आहे. तर इकडे मित्रांनो, कोकणपट्ट्यालगत बघितलं तर कोकणपट्ट्यालगत आपल्याला ढगाळ वातावरण कमी प्रमाणात आहे. पालघर वगैरे आहे पण अंशतः आहे. बाकीच्या उर्वरित भागामध्ये कल्याण, डोंबिवली, खापोली, खेड, पुणे, दौंड, बारामती या साईडला ढगाळ वातावरण कमी आहे. परंतु अहमदनगरच्या काही भागामध्ये, श्रीरामपूरचा संपूर्ण भाग, वैजापूर, मनमाड, नाशिक, मालेगाव, धुळे, साक्री या भागामध्ये पूर्णपणे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. सिल्लोडमध्ये, चिखलीमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. मित्रांनो, हा आजचा हवामान अंदाज आहे. आज तारीख आहे 16 डिसेंबर. अशा प्रकारचं वातावरण आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जवळजवळ 80% महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे, तर मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण पूर्णपणे बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण येत्या 24 तासामध्ये किंवा येत्या 48 तासामध्ये कोणत्या भागामध्ये पाऊस पडू शकतो, गारपीटासह किंवा हलका मध्यम पाऊस आपल्याला कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो. अशा प्रकारचं वातावरण आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत आहे. आपण बघू शकता यवतमाळच्या काही भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. चिखली, खामगाव, जळगाव वगैरे या साईडच्या भागामध्ये आपल्याला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये, एखाद्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, तर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला तर गारपीटासह पाऊस पडू शकतो. बुरणपूर, अकोट, धरणी, अकोला, अचलापूर, अमरावती, वरुड, आर्वी, कोंढाली या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही या सर्वच भागामध्ये. नागपूरमध्ये बऱ्याचशा भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला मिळू शकतो. इतर भागापेक्षा या भागामध्ये पावसाचं वातावरण थोडं जास्त आहे. नागपूर, भंडारा, उमरेड, गोंदियाचा काही भाग, वारसवणीचा काही भाग, गोटीचा काही भाग या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. शिवानी, छिंदवाडा वगैरे या साईडलासुद्धा आपल्याला हलका तुरळक मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. अशा प्रकारचं वातावरण मित्रांनो महाराष्ट्रामध्ये, या भागामध्ये विदर्भाच्या या भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये आपल्याला बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण आज बघायला मिळण्याची शक्यता आहे, आणि हलक्या पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी असणार आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता नाही आहे. झाला तर तुरळक ठिकाणी एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. जोरदार पावसाची शक्यता, मध्यम पावसाची शक्यता नाही आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, नवीन मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आणि एक छोटीशी ॲड आहे ती पण बघायची आहे. धन्यवाद. कांद्याचे रोप लवकर लागवडीला येण्यासाठी, पांढऱ्या मुळे वाढवण्यासाठी व हिरवेगार होण्यासाठी वापरा हिस्टॉनिक. काय आहे यामध्ये? अमिनो ॲसिड 9000 PPM, फुलविक ॲसिड 5000 PPM, स्वीड एक्स्ट्रा 2000 PPM, व्हिटॅमिन्स B1, B2, B6, ग्रोथ प्रमोटर्स आणि हार्मोन्स. कांद्याच्या सुरुवातीच्या अवस्थेत वाढीसाठी वापरा व कांद्याचे रोप लवकर लागवडीला येण्यासाठी नक्कीच वापरा. प्रमाण 1 बॉटल 25 लिटर पाण्यासाठी.
प्रॉडक्ट खरेदी करण्यासाठी व अधिक माहितीसाठी व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्कीच बघा. एकदम खूप सुंदर रिझल्ट आपल्याला.